संजय राउत साहब आहेत आपल्या सोबत आत्ता आणि ते भारत जोडो यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी थेट जम्मू मध्ये आलेले आहेत। राउत साहब, थेट जम्मू मध्ये आपण दाखल झालेले आहात, आज राहुल गांधींसोबत चालणार आहात। एकीकडे मोदींचं आव्हान आणि दुसरीकडे भारत जोडो यात्रेचं राज्य। मी आव्हान कोणाचं आहे ते पाहत नाही, राहुल गांधींची यात्रा माझ्यासाठी महत्वाची आहे। या क्षणी एक तरुण नेता देशभरात चालतोय, एक मिशन घेऊन भारत जोडण्याचं, या देशातला नफरत विष नष्ट करण्याचं, धर्मांधता नष्ट करण्याचं, ते महत्वाचं। पण चालण्याने काय फरक पडेल राऊत साहेब, का चालायला पाहिजे या काळामध्ये, चालणं का महत्वाचं असं? गांधीही चालले, चंद्रशेखर चालले, विनोबा भावे चालले, कोण चालत नाही? हा देश जमिनीवरच समजून घेतला पाहिजे, हवेतून नाही। पण चालण्याने त्यामुळे फरक पडेल, लोक जमतायत की 2024 आव्हान आहे आणि त्यासाठी हे सगळं करावं? मला असं वाटत नाही, मला असं वाटत नाही। आज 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 सुप्रीम कोर्टामध्ये, आज सुप्रीम कोर्टामध्ये संजय राऊत साहेब, आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुद्धा आहे। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।